हाय फ्रेंड्स, आजच्या लेसनमध्ये रोज पुन्हा पुन्हा वापरल्या जाणाऱ्या इंग्लिश सेंटेन्सेसची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. चला तर मग आजच्या लेसनला सुरुवात करूया. मला तुला भेटायचे आहे. आय वॉन्ट टू मीट यू. आय वॉन्ट टू मीट यू. तू मला भेटशील. विल यू मीट मी. विल यू मीट मी. मी तुझी वाट पाहीन. आय विल वेट फॉर यू. आय विल वेट फॉर यू. तुला यावं लागेल. यू हॅव टू कम. यू हॅव टू कम याचा अर्थ तुला यायचं आहे असा देखील होतो. तू केव्हा भेटशील. व्हेन विल यू मीट. व्हेन विल यू मीट. आपण सायंकाळी भेटू. विल मीट इन द इव्हनिंग. विल मीट इन द इव्हनिंग. किती वाजता. व्हॉट टाइम. व्हॉट टाइम. सायंकाळी 6 वाजता. 6 in the evening. 6 in the evening. मी त्याला भेटायला जात आहे. आय एम गोइंग टू मीट हिम. आय एम गोइंग टू मीट हिम. तू का हसत आहेस. वाय आर यू लाफिंग. वाय आर यू लाफिंग. मी हसत नाहीये. आय एम नॉट लाफिंग. आय एम नॉट लाफिंग. खोटं बोलू नकोस. डोंट लाय. डोंट लाय. मला त्याबद्दल माफ कर. आय एम सॉरी फॉर दॅट. आय एम सॉरी फॉर दॅट. तू इथेच थांब. यू स्टे हिअर. यू स्टे हिअर. मी परत येईन. आय विल कम बॅक. आय विल कम बॅक. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी तुला फोन करेन हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसे बोलणार कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. चला पुढील सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करूया. मन लावून काम कर. वर्क होल हार्टेडली. वर्क होल हार्टेडली. होल हार्टेडली म्हणजे मन लावून किंवा मनापासून. लक्ष देऊन काम कर. डू युअर वर्क केअरफुली. डू युअर वर्क केअरफुली. तू करू शकतोस. यू कॅन डू इट. यू कॅन डू इट. हे शक्य आहे. इट्स पॉसिबल. हे शक्य आहे. इट्स पॉसिबल. तू आता जाऊ शकतोस. नाऊ यू कॅन गो. नाऊ यू कॅन गो. मला जायची परवानगी द्या. अलाव मी टू गो. अलाव मी टू गो. तुझे कपडे बदल. चेंज युअर क्लोथ्स. चेंज युअर क्लोथ्स. तुझे बूट घाल. पुट ऑन युअर शूज. पुट ऑन युअर शूज. कपडे घाल. बूट घाल. एखादी वस्तू शरीरावर घाल म्हणण्यासाठी आपण पुट ऑनचा वापर करून बोलू शकतो. माझे ऐक. लिसन टू मी. माझे ऐक. लिसन टू मी. गडबड करू नकोस. डोंट मिस अप. डोंट मिस अप. तू हे काय केलेस. व्हॉट हॅव यू डन. व्हॉट हॅव यू डन. तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. इट्स नॉट एक्सपेक्टेड फ्रॉम यू. इट्स नॉट एक्सपेक्टेड फ्रॉम यू. मी हे नाही केले. आय डिडंट डू दिस. आय डिडंट डू दिस. माझा विश्वास करा. ट्रस्ट मी. ट्रस्ट मी. भोळा भाबडा बनू नकोस. डोंट बी इनोसंट. डोंट बी इनोसंट. मला सर्व माहीत आहे. आय नो एव्हरीथिंग. आय नो एव्हरीथिंग. तू का खोटं बोलत आहेस. वाय आर यू लाईंग. वाय आर यू लाईंग. मला मूर्ख बनवू नकोस. डोंट मेक मी फूल. डोंट मेक मी फूल. असं बोलू नकोस. डोंट टॉक लाईक दॅट. डोंट टॉक लाईक दॅट. मला नाही असं आवडत. आय डोंट लाईक इट. आय डोंट लाईक इट. तुला माहीत आहे का. डू यू नो. डू यू नो. कशाबद्दल. व्हॉट अबाउट. व्हॉट अबाउट. मी खूप अडचणीत आहे. आय एम इन बिग ट्रबल. आय एम इन बिग ट्रबल. मला हे माहीत नव्हतं. आय डिडंट नो इट. आय डिडंट नो इट. काय झालं. व्हॉट हॅपन्ड. व्हॉट हॅपन्ड. मला काही पैशांची गरज आहे. आय नीड सम मनी. आय नीड सम मनी. तू मला काही पैसे उसने देऊ शकतोस का.
कॅन यू लेंड मी सम मनी? कॅन यू लेंड मी सम मनी? हो नक्कीच. यस शुअर. यस शुअर. कृपया माझी मदत करा. काइंडली हेल्प मी. काइंडली हेल्प मी. काहीतरी बोला. से समथिंग. काहीतरी बोला. से समथिंग. घाबरू नकोस. डोंट बी पॅनिक. डोंट बी पॅनिक. काळजी करू नकोस. डोंट वरी. डोंट वरी. मी तुझ्यासोबत आहे. आय एम विथ यू. आय एम विथ यू. समोरच्या व्यक्तीला आधार देण्यासाठी आपण त्याला म्हणू शकतो आय एम विथ यू. तुझ्याकडे दुसरा पर्याय नाही. यू हॅव नो अदर अल्टरनेटिव्ह. यू हॅव नो अदर अल्टरनेटिव्ह. तू खूप मेहनत केली आहेस. यू हॅव वर्कड हार्ड. यू हॅव वर्कड हार्ड. मला विचारू नकोस. डोंट आस्क मी. डोंट आस्क मी. मला काम करू दे. लेट मी वर्क. लेट मी वर्क. मला उत्तर पाहिजे. आय नीड आन्सर. आय नीड आन्सर. मला तुमची मदत पाहिजे. आय नीड युअर हेल्प. आय नीड युअर हेल्प. जिद्द करू नकोस. डोंट इन्सिस्ट. डोंट इन्सिस्ट. माझा तिरस्कार करू नकोस. डोंट हेट मी. डोंट हेट मी. मी तुझा तिरस्कार करतो. आय हेट यू. आय हेट यू. तू किती उद्धट आहेस. हाऊ रूड ऑफ यू. हाऊ रूड ऑफ यू. माझ्या घरातून निघ. गेट आउट ऑफ माय होम. गेट आउट ऑफ माय होम. त्रास दिल्याबद्दल माफ करा. सॉरी टू बॉदर यू. सॉरी टू बॉदर यू. मला फसवू नकोस. डोंट डिसीव्ह मी. डोंट डिसीव्ह मी. मला राग देऊ नकोस. डोंट मेक मी अँग्री. डोंट मेक मी अँग्री. ती तुला काहीच बोलली नाही. सी डिडंट से एनिथिंग टू यू. सी डिडंट से एनिथिंग टू यू. तुम्ही काय शोधत आहात. व्हॉट आर यू लुकिंग फॉर. व्हॉट आर यू लुकिंग फॉर. माझा मोबाईल कुठं आहे. वेअर इज माय मोबाईल. वेअर इज माय मोबाईल. मला माहीत नाही. आय डोंट नो इट. आय डोंट नो इट. जास्त भाव खाऊ नकोस. डोंट ॲक्ट सो प्रायसी. डोंट ॲक्ट सो प्रायसी. मला गुदगुले करू नकोस. डोंट टिकल मी. डोंट टिकल मी. गुदगुल्याला इंग्लिशमध्ये म्हणतात टिकल. मला हात लावू नकोस. डोंट टच मी. डोंट टच मी. स्पष्ट बोल. स्पीक क्लिअरली. स्पीक क्लिअरली. तुला काय पाहिजे. व्हॉट डू यू वॉन्ट. व्हॉट डू यू वॉन्ट. हे काही बरोबर नाही. दिस इज नॉट फेअर. दिस इज नॉट फेअर. तुला माझं म्हणणं समजलं का. डिड यू गेट माय पॉइंट. डिड यू गेट माय पॉइंट. मस्करी थांबव. स्टॉप किडिंग. स्टॉप किडिंग. सर्व काही ठीक आहे. एव्हरीथिंग इज फाईन. एव्हरीथिंग इज फाईन. माझ्या नजरेपुढून बाजूला हो. गेट आउट ऑफ माय साईट. गेट आउट ऑफ माय साईट. ज्यावेळेस आपल्याला खूप राग आलेला असतो त्यावेळेस आपण म्हणत असतो की माझ्या नजरेपुढून बाजूला हो, म्हणजे गेट आउट ऑफ माय साईट. तुमची काय अडचण आहे. व्हॉट्स युअर प्रॉब्लेम. व्हॉट्स युअर प्रॉब्लेम. मी तुम्हाला काही विचारू शकतो का. कॅन आय आस्क यू समथिंग. कॅन आय आस्क यू समथिंग. इथे काय घडत आहे. व्हॉट इज हॅपनिंग हिअर. व्हॉट इज हॅपनिंग हिअर. कृपया बसून राहा. प्लीज बी सिटेड. प्लीज बी सिटेड. तू केव्हा पोहोचशील. वेन विल यू रीच. वेन विल यू रीच. मी रस्त्याने आहे. आय एम ऑन माय वे. आय एम ऑन माय वे. सर्व काही ठीक आहे ना. इज एव्हरीथिंग ऑल राईट. इज एव्हरीथिंग ऑल राईट. डिअर फ्रेंड्स, आता हे सेंटेन्स तुमच्या प्रॅक्टिससाठी काय चालू आहे हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसे विचारणार कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. पुढील सेंटेन्सची प्रॅक्टिस करूया. तू केव्हा आलास. वेन डिड यू कम. वेन डिड यू कम. तुझ्याशी नंतर बोलतो. टॉक टू यू लेटर. टॉक टू यू लेटर. मला समजलं नाही.
आय डिडंट अंडरस्टँड. आय डिडंट अंडरस्टँड. मला बरं वाटत नाहीये. आय एम नॉट फीलिंग वेल. आय एम नॉट फीलिंग वेल. मी तुमच्यासाठी काय करू शकतो? व्हॉट कॅन आय डू फॉर यू? व्हॉट कॅन आय डू फॉर यू? काळजी करायची गरज नाही. डोंट नीड टू वरी. डोंट नीड टू वरी. मी ठीक आहे. आय एम ओके. आय एम ओके. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमचे मिस होऊ नयेत यासाठी डेली इंग्लिश फॉर यू चॅनल आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय बाय. टेक केअर.